अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील फत्तेपूर पिंपळगाव शिवारातील शेतात ज्वारीची दुरई खाल्ल्यामुळे शेकडो गुरांना विषबाधा तर एका गायीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे। पिंपळगाव शिवारातील शेतात चरत असणाऱ्या गुरांनी ज्वारीची दुरई खाल्ल्यामुळे या गुरांना विषबाधा होऊन काही गुरे गुंगी येऊन पडली तर काही गुरे सैरभैर पळायला लागली असता शेतकऱ्यांनी लागलीच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून घेत गुरांवर उपचार केले, त्यामुळे गुरांचे प्राण वाचले आहेत, मात्र त्यातील एका गायीचा मृत्यू झाला आहे। त्यामुळे जेबीएन महाराष्ट्र न्यूजतर्फे सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की आपापल्या शेतातील ज्वारीचे पीक काढल्यावर लागलीच त्या शेताची नांगरणी करून घ्यावी, जेणेकरून अशा घडणाऱ्या घटनांना आळा घालता येईल। आज पिंपळगाव शिवारात सर्व गावातील जे आमचे गायीगवार असतं ते गायीगवारांना आज या ठिकाणी ज्वारीची दुरळी खाल्ल्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी पूर्ण त्यांना विषबाधा झालेलं आहे आणि 100 ते 150 जनावरं आज या ठिकाणी घायल आहेत आणि त्यातनं एक जागेच जिवंत जागेच मेलेलं आहेत आणि 8 ते 10 गुरांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी विषबाधा झालेली आहेत। म्हणून शासनाने त्यांची तात्काळ दखल घेऊन आज आमच्या गावकऱ्यांना व शेतकऱ्यांना सर्व ज्यांचे ढोर त्या ठिकाणी दगावलेले आहेत, ज्यांना लागण झालेली आहेत, त्यांना कुठंतरी एक मदत मिळावी अशी आमची एक अपेक्षा आहे। आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता हुसेन सलाबत तडवी, म्हणून मी या ठिकाणी माझ्या पद्धतीने रिक्वेस्ट करतोय की शासनाने कुठंतरी आमच्या ह्या गोरगरीब शेतकऱ्यांना मदत करावी ही आमची अपेक्षा आहे। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।